मित्रांनो, प्रीमियम लुकिंग राऊंड डायल स्मार्टवॉच शोधत असाल आणि तेही बजेटमध्ये, तर ही आहे फायरबोल्टची स्मार्टवॉच डेस्टिनी। याचा लुक काही अशा प्रकारचा असणार आहे। याच्या बॉक्सच्या फ्रंट साईडला आणखी काही डिटेल्स आहेत, जसं की 1.39 इंचाचा टच डिस्प्ले, बिल्ट इन माईक आणि स्पीकर, ब्लूटूथ कॉलिंग एक्सेट्रा एक्सेट्रा। महत्त्वाचं म्हणजे हा मेड इन इंडिया प्रोडक्ट आहे। परत राईट साईडला फायरबोल्टची ब्रँडिंग, ब्लूटूथ कॉलिंग आणि IP67 वॉटर रेजिस्टंट सारखे फीचर्स मेन्शन केलेले आहेत। लेफ्ट साईडला परत काही फीचर्स जसे की 7 ते 9 दिवसाची बॅटरी बॅकअप, SpO2 मॉनिटर, हार्ट रेट ट्रॅकिंग, 123+ पोर्ट मोड ह्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत। बॉक्सच्या बॅक साईडला अजून काही डिटेल्स आहेत। बॉक्सवर याची प्राईस 11,999 रुपये दिलेली आहे, पण तुम्ही या स्मार्टवॉचला 2,000 रुपयाच्या आतमध्ये खरेदी करू शकता। बॉक्सच्या लोअर साईडला आणि टॉप साईडला परत ब्रँडिंग आहे। चला आता बॉक्स ओपन करूया। सर्वात आधी ही आहे आपली स्मार्टवॉच। ही आहे चार्जिंग केबल, जे की USB टू मॅग्नेटिकली कनेक्टिंग पॉईंट वाली आहे। त्यानंतर आहे युजर मॅन्युअल, वॉरंटी कार्ड आणि काही कूपन, ज्यात वॉरंटी, वॉर्निंग आणि सबस्क्रिप्शन दिलेले आहेत। चला आता हे साईडला ठेवूया आणि आपली स्मार्टवॉच बघूया। तर मित्रांनो, आपली मेन स्मार्टवॉच जे की राऊंड डायल सोबत येते, याची बॉडी पूर्ण स्टेनलेस स्टील या मेटलपासून बनलेली आहे। याचे स्ट्रॅप मेटॅलिक आहे आणि मॅग्नेटिकली आपण यांना ॲडजस्ट करू शकतो। बॅक साईडला सर्व सेन्सर आहेत आणि चार्जिंग पॉईंटसुद्धा दिलेले आहेत। सोबत दिलेली कॉर्ड मॅग्नेटिकली या पॉईंटला कनेक्ट होते। आता बूट करूया स्मार्टवॉचला। फायरबॉल्टच्या लोगोसोबत स्मार्टवॉच बूट झालेली आहे। अप साईड केल्यावर नोटिफिकेशन आणि डाऊनला क्विक मेनू येतो। फ्लॅशलाईट याचा ब्राईट आहे आणि अजून काही ऑप्शन याच्यामध्ये दिलेले आहेत। डिस्प्लेचं बोलायचं झालं तर 1.39 इंचाचा 360x360 पिक्सल रिझोल्युशन सोबत असलेला HD कर्व्ड राऊंड डिस्प्ले या स्मार्टवॉच सोबत दिलेला आहे आणि टच रिस्पॉन्स या डिस्प्लेचा चांगला आहे। साईड बटन स्क्रीन ऑफ आणि बॅक बटन या दोघांचंही काम करतं। डिस्प्लेला होल्ड केल्यावर वॉच फेसेस चेंज करता येतात। मेटल स्ट्रॅपमुळे ही स्मार्टवॉच हातामध्ये घालायला एकदम सोपी आणि कम्फर्टेबल आहे। दिसायला पण छान आणि प्रीमियम फील देते। तसंच वेकअप डिस्प्लेसुद्धा यामध्ये दिलेला आहे। ओव्हरऑल डिझाईनमध्ये तर थम्सअपच या स्मार्टवॉचला आपण द्यायला हवं। या स्मार्टवॉचसाठी प्लेस्टोअरवर एक ॲप येतं, ज्याचं नाव आहे DA Fit ॲप। हे ओपन केल्यावर सर्वात आधी तुम्हाला काही बेसिक गोष्टी ॲड करून प्रोफाईल क्रिएट करावं लागेल। आता ॲड डिव्हाइस या ऑप्शनवरती क्लिक करून ब्लूटूथ आणि लोकेशनची परमिशन द्यायची आहे। स्मार्टवॉचचं नाव आता तुमच्या पुढे येईल, ते सिलेक्ट करायचं आहे। बस इथे पेअरिंग होऊन जाईल। या ॲपमध्ये तुम्ही स्लीप, स्टेप्स, हार्ट रेट, BP, ब्लड ऑक्सिजन आणि पिरियड्स अशा बऱ्याच गोष्टी ट्रॅक करू शकता। तसंच ॲपमधूनच वॉच फेसेसही तुम्ही चेंज करू शकता। मोबाईल नोटिफिकेशन, अलार्म, कॅमेरा शटर, फाइंड माय डिव्हाइस हे ऑप्शनसुद्धा या ॲपमध्ये दिलेले आहेत। या स्मार्टवॉचचं कॅमेरा शटर ऑप्शन ट्रॅव्हलिंगमध्ये खूप कामाचं आहे। तसंच हार्ट रेट मॉनिटर, स्पोर्ट ट्रॅकिंग मोड, स्लीप ट्रॅकिंग हे ऑप्शनसुद्धा नीट वर्क करतात। डायलरसुद्धा व्यवस्थित काम करते। IP67 वॉटर रेजिस्टंटमुळे पाण्यापासूनही स्मार्टवॉच सेफ राहते। तसंच ब्लूटूथ 5.0मुळे कनेक्टिव्हिटी नीट राहते। वेदर अपडेट, 7 ते 9 दिवसाची बॅटरी बॅकअपसुद्धा या स्मार्टवॉचमध्ये दिलेली आहे आणि काही बेसिक गेम्ससुद्धा यात दिलेली आहे। कमेंटमध्ये तुम्ही सांगा, या सर्व फीचरसोबत बजेटमध्ये प्रीमियम फील देणारी ही स्मार्टवॉच तुम्हाला कशी वाटली। व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका। तसंच आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।